अंमली पदार्थ म्हटलं की जीवाचा थरकाप उडतो. विशेषतः तरुण पिढी जेव्हा अंमली पदार्थाकडे वळते असं जेव्हा म्हटलं जाते त्यावेळेस या तरुण पिढीचं काय करायचं, त्यांना कसं समजवायचं असा देखील प्रश्न उपस्थित होतो. एकूणच अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने अंमली पदार्थांचा आपण कसा विरोध करू शकतो, परावृत्त कसं करू शकतो, एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती काय आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल. अग्रवाल साहेब, तुमचं खूप स्वागत आहे. सौरभ अग्रवाल हे आपल्याकडे नव्याने जॉईन झालेले आहेत सिंधुदुर्ग SP म्हणून आणि ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. आणि आजच्या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याची आणि कोकणाची परिस्थिती काय आहे. अग्रवाल साहेब, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. अंमली पदार्थ म्हटलं की म्हणजे दारू हे ते आपण ऐकतच असतो, परंतु अंमली पदार्थ विशेषतः म्हटलं की थोडंसं घाबरण्याची एक परिस्थिती निर्माण होते. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याला एक गोवा राज्य, कर्नाटक आणि मुंबई ह्यांचं तिन्हींचं कनेक्शन आहे. तर एकूणच याच पार्श्वभूमीवरती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती काय आहे? मॅडम नमस्कार. आपण या अंमली पदार्थ विरोधी अभियानांतर्गत मला इथे बोलावले आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला धन्यवाद करतो. आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बॉर्डर गोवा आणि कर्नाटक दोन्ही राज्यासोबत लागतो. आपला गोवासोबत राष्ट्रीय महामार्ग 66 आहे. तसेच आपला सिंधुदुर्ग जिल्हा रेल मार्गातून आणि वायू मार्गातून विविध राज्यासोबत आणि परदेशात सोबत कनेक्टेड आहे. आपल्याकडे विविध प्रकारचे पर्यटन स्थळ आहेत. आपल्याकडे बीचेस आहेत. आपल्याकडे वर्षा पर्यटनासाठी आंबोली सारखे ठिकाण आहेत. आपल्याकडे देशभरातून परदेशातून बरेचसे पर्यटक येत जात असतात. आपल्याकडे बरेचसे तरुण मुले कामासाठी आणि इतर कारणासाठी पण गोवा राज्यामध्ये किंवा मुंबईला जातात. जेव्हा लोकांची येणे जाणे होते तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे जे काही अच्छाई बुराई ते पण सोबत येते जाते. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण जर कारवाईचा पूर्व इतिहास बघितला तो आपल्याकडे मागील 5 वर्षामध्ये जवळपास 14 केसेस पोलिसांमार्फत करण्यात आलेले आहेत. सगळे केसेस गांजाच्या संदर्भात करण्यात आलेले आहेत. यावरून असं दिसतो की आपल्याकडे इतर जो अंमली पदार्थ आहेत ज्यामध्ये अफू आहेत, मेंड्रीन आहेत किंवा हशीश, कोकीन असा प्रकारचा आपल्याकडे नाही आहे. आणि गांजामध्ये पण एकही केस जे काही कमर्शियल क्वांटिटी आहे त्याच्यावरचा आपल्याकडे केस नाही आहे. पण याचा अर्थ असा पण नाही आहे की आपल्याकडे अंमली पदार्थांचा प्रभाव नाही आहे, परंतु जे काही प्रभाव आहे त्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दल सतत प्रयत्नशील आहेत आणि सिंधुदुर्ग पोलीस दल त्यासाठी प्रोफेशनली कॉम्पिटंट पण आहेत आणि सक्षम पण आहेत. बरोबर. एकूणच आता या दिवसाच्या निमित्ताने आपण देखील एक अभियान राबवत आहे. विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थी की ज्यांना टार्गेट केलं जाऊ शकते किंवा ते टार्गेट होऊ शकतात, या संदर्भामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज सुरू केलेले आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचा प्रभाव होऊ नये किंवा जे प्रभाव आहे ते कसा थांबता येईल यासाठी आम्ही एक त्रिसूत्री कार्यक्रम हाती घेतलेले आहे. त्यामध्ये संस्थागत संरचना निर्माण करणे, दुसरा विविध जे संस्था आहेत, यंत्रणा आहेत त्यांच्यासोबत समन्वय साधून अंमली पदार्थांचा समूल उच्चाटन करण्यासाठी प्रयत्न करणे आणि तशा प्रकारची कारवाई करणे, आणि तिसरा भाग व्यापक जनजागृती करणे असा आम्ही त्रिसूत्री कार्यक्रम हाती घेतलेले आहे. सध्या 19 जून ते 26 जूनपर्यंत आम्ही मोठ्या प्रमाणात शाळा, महाविद्यालय, पब्लिक प्लेसेसमध्ये अंमली पदार्थाविरुद्ध जनजागृती अभियान राबवतोय. त्यामध्ये लोकांना, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे, त्यांच्यासोबत लेक्चर आयोजित करणे, चित्रकला कॉम्पिटिशन, एसे कॉम्पिटिशन असा सारखा आयोजित करणे, त्यांना वेगवेगळे प्रकारचे डेमो दाखवणे, अशा प्रकारचं आम्ही अभियान राबवतोय. 26 तारखेला आम्ही एक मोठा लेक्चर ज्यामध्ये मानसोपचार तज्ज्ञ आणि वकील आणि जजेस मार्फत लोकांना NDPS कायद्यासंदर्भात जनजागृती करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये विविध यंत्रणाचे जे प्रमुख आहेत, ज्यामध्ये ज्युडिशियल ऑफिसर्स आहेत, कलेक्टर मॅडम आहेत, ZPCU आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांना आम्ही इन्व्हॉल्व करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ओके. आता हे जेव्हा कार्यक्रम तुम्ही घेताय तेव्हा प्रत्यक्षात म्हणजे जेव्हा एखाद्या ठिकाणी अंमली पदार्थांचं काहीतरी रॅकेट किंवा तसं तिथे काहीतरी सुरू आहेत ॲक्टिव्हिटीज असं जेव्हा आपल्याला समजते तेव्हा एकूणच आपलं कार्यकरण कसं असते, पोलिसांचं कारण कसं असते? कारण नेहमी असं म्हटलं जाते, उपहासाने देखील म्हटलं जाते की पोलिसांनी हे प्रकरण दाबलं.
मग वस्तुस्थिती काय आहे? कारण तिथपर्यंत पोहोचणं, त्याच्यावरती कारवाई करणं आणि प्रत्यक्षात म्हणजे जे पुरावे जे महत्वाचे असतात ते मिळणं हे फार अवघड असते. मग या सगळ्या पद्धतीवरती आपण कसं काय कामकाज करताय? जेव्हा पोलिसांना कशी प्रकारची माहिती मिळते, स्वतःहून मिळते किंवा काही नागरिकांकडून मिळते, बरेचसे नागरिक, बरेचसे समाजाचे विविध घटक आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून माहिती देत असतात. त्या माहितीची 100% शहानिशा केली जाते. वरिष्ठ स्तरावरून त्यांच्या पाठपुरावा, सुपरविजन केला जातो आणि त्यामध्ये जे काही योग्य कायदेशीर कारवाई त्याप्रमाणे केली जाते. बरेच वेळा काय होतो की जेव्हा तपास त्याचा सुरू असतो किंवा काही संवेदनशील प्रकरणामध्ये काही लोकांना त्याची अर्धवट माहितीच्या आधारे ते त्याचा निष्कर्ष काढून पोलिसांनी ते वेगळं प्रकरण व्यवस्थित हाताळले नाही अशा प्रकारचे गैरसमज निर्माण होतो किंवा काही प्रकारामध्ये जाणून बुजून पण तशा प्रकारचे गैरसमज निर्माण केले जातात. बरेचसे प्रकरणामध्ये काही इन्फॉर्मेशन वर्कआउट करण्यामध्ये पण बरेचसा वेळ लागतो आणि त्यामध्ये काही वेस्टेड इंटरेस्टच्या माध्यमातून पोलिसांचा खच्चीकरण करण्यासाठी किंवा त्यांना कारवाईसाठी पराभूत करण्यासाठी पण असे प्रकार केले जातात. काही पोलिसांचे कर्मचाऱ्यांमार्फत पण असे प्रकारचे गैरप्रकार वगैरे केले जातात. त्यांच्यावर विभागीय कारवाई पूर्वी पण झालेली आहेत. यापुढे सुद्धा तशी प्रकारची कारवाई सुरू राहणार आहेत. आम्ही कोणीही जर पोलिसांमध्ये गैरप्रकार करत असतील तर त्यांना कुठल्याही परिस्थितीत पाठीशी घालणार नाही, अशी प्रकारची आमची भूमिका आहे. बरोबर. आता जसं आपण गोवा, कर्नाटक आणि मुंबई, आता आपल्याकडे जसं हायवे आहे, नॅशनल हायवे आहे, त्याचप्रमाणे रेल्वे आहे, हवाई मार्ग आहे आणि गाड्या तर शेकडो गाड्या दिवसाला ह्या मार्गावरून जात असतात. यांच्यावरती म्हणजे ड्रग ट्रॅफिकिंग कुठल्याही पद्धतीने होऊ शकते. प्रत्येक वेळेस सगळ्याच नागरिकांवरती, प्रत्येक गाडीवरती चेक ठेवणं शक्य नसते. आज तर अशा वेबसाईट सुद्धा तयार झालेल्या आहेत की ज्याच्या मार्फत याचं ट्रॅफिकिंग होऊ शकते. याच्यावरती कंट्रोल कसा करणार? पोलिसांमार्फत वेगवेगळे आम्ही चेकपोस्ट ठिकठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आमच्याकडे जो आंतरराष्ट्रीय बॉर्डर्स आहेत तिथे 5 चेकपोस्ट आपल्याकडे आहेत. तिथे 24 तास कर्मचारी उपलब्ध असतात आणि त्या प्रकारचे वाहनांची रँडम चेकिंग करून कारवाई केली जातात. जे रेल्वे स्टेशन्स आहेत, शाळा, महाविद्यालय आहेत, त्यांचे बाहेर आम्ही साधा वेशाने कर्मचारी तिथे वॉच ठेवण्यासाठी, तिथे फ्लाइंग स्क्वॉडसुद्धा आम्ही काही ठिकाणी जेव्हा आवश्यकता पडते तेव्हा आम्ही त्यांना तिथे पाठवतो. जेव्हा आपल्याकडे इन्सुली चेकपोस्ट आहे, तो गोवा राज्याचा जो चेकपोस्ट आहे, तिथे आम्ही वेगवेगळे प्रकारचे सर्च ऑपरेशन्स, ऑल आउट ऑपरेशन आणि अशा प्रकारचे राबवला जातो. त्यामध्ये बरेच वेळा आमच्याकडे दारूची कारवाई आणि एक रिसेंटली एक कुडालमध्ये अंमली पदार्थाची कारवाई सुद्धा झालेली आहे. अच्छा. आता जसं लिकरच्या संदर्भात जर म्हटलं तर लिकर, समजा एखादा ड्रायव्हर जर दारू पिऊन गाडी चालवत असेल तर त्याला तो जो मीटर असतो त्याच्यावरून आपण जज करू शकतो की बाबा ह्याने मद्यप्राशन केलेलं आहे. परंतु ड्रग्सचं तसं नाहीये. अनेक वेळेस ड्रग्ज घेतल्यामुळे, गाडी रॅश चालवल्यामुळे किंवा ओव्हर स्पीड झाल्यामुळे सुद्धा ॲक्सिडेंट झालेले आहेत. मग अशा लोकांवरती आपण कसा काय चेक ठेवू शकतो? दारूच्या संदर्भात एक ब्रेथ ॲनालायझर इक्विपमेंट असतो, जो अल्कोहोलच्या आपले श्वासामध्ये प्रमाण ते मेजर करून त्यामध्ये तो अल्कोहोलचे प्रभावाखाली आहे का तसा तो मेजर करतो. अंमली पदार्थांच्या विरुद्ध सध्या तरी असं काही उपकरण नाही आहे, पण त्याची डेफिनेटली वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय मताच्या आधारे त्याच्यावर कारवाई केली जाऊ शकतात. बरं. आता आपला जो जिल्हा आहे हा सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून नावलौकिकास आलेला आहे आणि विशेषतः किनारपट्टी भागामध्ये जेव्हा पर्यटनाचा जेव्हा विचार केला जातो त्यावेळेस ड्रग्जचा जास्ती उहापोह होतो. अशा वेळेस तिथल्या तरुणांना देखील एक जास्ती पैशामध्ये आणि कमी श्रमात काहीतरी हा उद्योग किंवा त्यांना अशा पद्धतीने नादाला लावण्याचा काही एक विषारी प्रयोग सुरू झालेले आहेत. तर याला चेक, कारण पर्यटन आणि पर्यटकांची गरज म्हणून देखील बऱ्याच वेळेस ड्रग्सचा व्यवहार केला होतो. त्याला चेक कसा घालणार? आपला सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि यामध्ये बरेचसे पर्यटक वर्षभरात येत जात असतात. पर्यटक जिल्हा आहे त्यामुळे पर्यटकांची गैरसोय होऊ नये यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जातात. पण याचा अर्थ अजिबात असा नाही आहे की आपण अंमली पदार्थांविरुद्ध कुठल्याही प्रकारची आपण कारवाईमध्ये कमतरता करतो. आपण अंमली पदार्थांविरुद्ध सिंधुदुर्ग पोलिसांची भूमिका 0 टॉलरन्सची आहे. कुठल्याही प्रकारच्या अंमली पदार्थाच्या बाबत आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही अशी आमची सगळे प्रभारी अधिकारी, विभागीय पोलीस अधिकारी यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि जसा अंमली पदार्थांचा
विक्री किंवा वाहतूक गुन्हा आहे, तसा अंमली पदार्थांचा सेवन सुद्धा गुन्हा आहे असे आम्हाला सगळे लोकांना सांगणे आहे. त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीत कायदेशीर गोष्टीमध्ये सापडू नये यासाठी आपण सर्व लोकांनी सज्ज राहिले पाहिजे. आणि जेव्हा कोणी अंमली पदार्थांच्या किंवा कुठल्याही व्यसनाच्या आहारी जातो तेव्हा त्याला तो त्रास होतो, त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबाला सुद्धा त्रास होतो. बरोबर. त्यांना जे काही कायदेशीर कारवाई आहे त्यामुळे खूप अडचण निर्माण होतात आणि त्यांना जेव्हा डिॲडिक्शनसाठी ते प्रयत्न करतात त्यामुळे पण खूप त्रासाला सामोरे जावं लागतो. आणि जेव्हा कोणी सुदैवाने जर ॲडिक्शनतून बाहेर आला तरी जोपर्यंत तो बाहेर येतो तोपर्यंत सगळे काही उद्ध्वस्त होऊन जातो. माझी सर्वांना विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचे असं अंमली पदार्थ किंवा कुठल्याही व्यसनाचे आहारी जाऊ नका आणि आपलं जे काही आयुष्य, आपलं जे काही जीवन आहे ते आपण चांगल्या प्रकारे जगा. बरोबर. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरचे मजूर येऊन काम करतात. मग ते हायवेचं काम असू देत, कन्स्ट्रक्शन्स मोठमोठी खूप सुरू आहेत, इतरही काही बांधकामं वगैरे सुरू असतात आणि तिथे बऱ्यापैकी बाहेरून आलेले मजूर असतात आणि त्यांच्यामध्ये याबरोबरच थोडंसं अंमली पदार्थांचं देखील सेवनाचा एक ट्रेंड असतो. तर त्यांच्याकडूनही कधीतरी कुठेतरी बाहेर हे लीक होण्याची किंवा ते थोडंसं लोन आजूबाजूला पसरण्याची शक्यता असते. तर अशा पर्टिक्युलर वस्त्यांवरती किंवा अशा कन्स्ट्रक्शनच्या साईट्सवरती तुमचा काही चेक असतो का? आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबा व्यवसायामध्ये किंवा बोटीवर किंवा कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये बाहेरचे परजिल्ह्यातून, परराज्यातून, परदेशातून मजूर येतात. आम्ही त्यांच्याकडून जे काही त्यांचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत जे ते असे मजुरांना आणतात त्यांच्याकडून त्यांची माहिती घेतो आणि त्यांना पण विनंती करतो की त्यांनी त्यांच्यासोबत त्यांचे जे काही मोबाईल नंबर आहे, ID कार्ड आहे ते स्वतः ठेवले पाहिजे आणि ते पोलिसांसोबत पण शेअर केले पाहिजे. आणि जेव्हा त्यांना असं काहीतरी निदर्शनास येतो की कोणी मजूर आहे, लेबर आहे, तो त्याचा आहारी जातोय किंवा तसा त्यामध्ये सिम्पटम्स दिसत आहेत, तेव्हा त्यांनी तसा पोलिसांना माहिती देणे अपेक्षित आहे. आम्ही पण सागर रक्षक दल आणि विविध व्यावसायिक संघटना, मच्छीमार संघटना यांच्यासोबत टायअप करून त्यांच्याशी वेळोवेळी त्यांचे जे काही इनपुट्स आहेत त्यावरून आपण माहितीची शहानिशा करतो. आता पण काही माहितीवरून आमचं ऑलरेडी वर्कआउट चालू आहे. डेफिनेटली त्यामध्ये काही चांगले परिणाम दिसतील. नक्कीच. आपणही 2-3 ठिकाणी अशा धाडी घालण्यासाठी गेलेला होतात किंवा जेव्हा तुम्हाला समजलं की बाबा इथे काहीतरी असं अनधिकृत व्यवसाय किंवा काहीतरी सुरू आहे, तुमचा काय एक्सपिरियन्स होता, कशा पद्धतीचं? जेव्हा कोणी असा अंमली पदार्थाचे व्यवसायामध्ये, विक्रीमध्ये, वाहतूकमध्ये किंवा सेवनामध्ये असतो तेव्हा तो पण खूप चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करतो आणि तो कुठल्याही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीचे त्यामध्ये सापडू नये त्यासाठी तो पण प्रयत्न करतो. आम्ही पण लॉ एन्फोर्समेंट एजन्सीचे वतीने, लॉ एन्फोर्समेंट एजन्सी म्हणून आम्ही पण त्यांच्याशी एक पाऊल पुढे जाऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांच्याशी सगळी माहिती कलेक्ट करतो आणि त्याची शहानिशा करतो. मी पण 2-3 ठिकाणी जाऊन असा प्रकारचा कुठे विकला जातो, कसा प्रकारे विकला जातो त्याची माहिती घेतलेली आहे आणि तसा प्रकारचा आमचा 2-3 ठिकाणचा ऑलरेडी वर्कआउट चाललेले आहे. आणि आमचे वेगवेगळे पथक वेगवेगळ्या माध्यमातून साध्या गणवेशात किंवा काही जे काही कस्टमर बनवून जाणे तसं प्रकारचं आमचं वर्कआउट ऑलरेडी चालू आहे. बरोबर. आता सिंधुदुर्ग अशा ठिकाणी आहे की जसं मी म्हटलं तसं एका बाजूला गोवा राज्य आहे की जिकडे म्हणजे गोव्यात बऱ्यापैकी ड्रग्सचा व्यवहार चालतो. दुसरीकडे मुंबई सुद्धा एक आता मध्यंतरी ज्या काही स्टारकास्ट सगळं जे होतं त्यांचं जे काही आपण प्रकरणं ऐकली त्याच्यावरून आपण हे करू, अशा सगळ्या सराउंडिंगमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला ड्रग विरहित किंवा जास्तीत जास्त ड्रग विरहित ठेवण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस कशा पद्धतीने काम करते? आव्हान आहे खरं म्हणजे एक ते, तरीही आम्ही जसं आम्ही सांगितले की आम्ही एक त्रिसूत्री कार्यक्रम हाती घेतलेले आहेत आणि त्यामध्ये जे काही आमच्याकडे अवेलेबल माहिती आहे आणि आम्हाला विविध माध्यमातून जे काही माहिती मिळते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासनाचे वेगवेगळे यंत्रणा किंवा जे काही समाजाचे वेगवेगळे घटक खूप जागरूक आहेत, त्यांच्याकडून आम्हाला खूप चांगल्या प्रकारची सूचना, चांगल्या प्रकारची माहिती मिळते आणि त्यामुळे आम्हाला पण वेगवेगळ्या माध्यमातून जे काही माहिती मिळालेली आहे त्याची शहानिशा करून कारवाई करणे खूप आमच्यासाठी पण खूप मदतगार आहे. त्या व्यतिरिक्त खूप महत्त्वाचं आहे की जे काही अंमली पदार्थाचा जो दुष्परिणाम आहे ते आपल्या समाजामध्ये होऊ नये त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह कारवाई करणे, त्यांना कसा थांबता येईल त्यासाठी प्रयत्न करणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी जसं आम्ही सांगितलं की आम्ही मोठ्या प्रमाणात आता पण या वीकमध्ये
एक मोठा जनजागृती अभियान राबवतोय. यापुढे पण आमचा असा प्रकारचा जनजागृती अभियान चालू राहील. माझी सगळे पालकांना आणि सगळे शिक्षक वर्गांना विनंती आहे की जेव्हा आपण आपल्या मुलांना बऱ्याच वेळा खूप सोयीसुविधा, त्यांना पैसे देतो, गाडी देतो, आपली त्यांच्यावर थोडासा जे काही आपले अज्ञान सज्ञान मुले आहेत त्यांच्यावर आपली थोडीशी नजर असली पाहिजे की ते कुठे जातात, कोणासोबत फिरतायत, ते जेव्हा बर्थडे पार्टीला किंवा आउटिंगला जात आहेत तो कशा प्रकारचं ते त्यांचा वेळ त्यांचा टाईम स्पेंड करतायत. त्याशिवाय जे शाळा कॉलेजचे शिक्षक वर्ग आहेत त्यांना पण जे काही मुली रेग्युलरली ॲब्सेंट राहतात किंवा ज्यांच्यामध्ये काही अशा प्रकारचे लक्षण दिसतात की ते काय कुठल्याही व्यसनाचे आहारी गेलेले आहेत, तो त्यांना योग्य व्यसनमुक्ती केंद्राचे मार्फत आणि त्यांचे पालकांना सोबत घेऊन तशा प्रकारची कारवाई करणे अपेक्षित आहे. ज्यामध्ये पोलिसांची कारवाईची आवश्यकता आहे. डेफिनेटली आम्ही पोलीस स्वतःहून अशा प्रकारामध्ये मदत करायला तयार आहोत. तर अशा प्रकारची आमची पुढे पण जनजागृती आणि कारवाईसाठी आमची तयारी राहणार आहे. एकूणच 26 तारखेला जो काही अंमली पदार्थ विरोधी दिन, ॲक्च्युली अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करावा लागणं हेच खरं म्हणजे दुर्दैव आहे. परंतु तरीही त्यातून आता तुम्ही सांगितलंच की महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना किंवा अशा तरुणांना कसं त्याच्यातून बाहेर काढायला पाहिजे. परंतु आजच्या दिवशी एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नागरिक, तरुण वर्ग आणि नोकरदार वर्ग, कारण आजची तरुण पिढी थोडीशी जरा फ्रस्ट्रेट झालेली आहे. कारण शिक्षणाच्या मानाने कामधंदा नाही आहे, पैसा हातात नाही आहे, मग काय करायचं. मग त्यांना भरकटवणारे असे अनेक मार्ग सहजी उपलब्ध होऊ शकतात. अशासाठी त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल? आपला सिंधुदुर्ग जिल्हा आपण जर बघितले तो इथला लिटरसी रेट खूप हाय आहे. हा भूमी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पावन पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. या भूमीला बरेचसे असंख्य महनीय लोकांचा वारसा राहिलेला आहे. आपण जर बघितले तो इथला विद्यार्थी वर्ग किंवा तिथले नागरिकांचा जो बुद्धांक आहे ते खूप उच्च आहे. रिसेंटली जे काही UPSCचे रिझल्ट आले त्यामध्ये पण आपले इतका लहान जिल्हा असतानाही 2 मुले UPSC मध्ये सिलेक्ट झाले. खूप अभिमानास्पद बाब आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. तर मला वाटते की जर थोडासा समाजाचे सर्व घटकांनी आपापली जबाबदारी पार पाडून असं मुलांना चांगली दिशा दिली तर आपण डेफिनेटली आपल्या शहरातून, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या राज्यातून आणि आपल्या राष्ट्रातून अंमली पदार्थांना नक्की आपण हद्दपार करू शकतो. ते शक्य आहे. नक्कीच. आपण दररोज जेव्हा पेपर वाचतो, हल्ली मुंबई पुण्याचे पेपर वाचतो, गोव्यातले पेपर वाचतो, तेव्हा पहिल्या पानावरती दररोज एक बातमी असते की आज इतक्या लाखाचे ड्रग्ज पकडले किंवा इतक्या हजाराचे ड्रग्ज पकडले. सुदैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही पेपरमध्ये अद्याप ती बातमी पहिल्या पानावरती का तिसऱ्या पानावरती सुद्धा आलेली नाहीये. आणि हाच ट्रेंड जर आपल्याला पुढे जर ठेवायचा असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे याची माहिती अग्रवाल साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. सिंधुदुर्ग पोलीस या सगळ्या गोष्टींसाठी तत्पर आहेच, परंतु त्याचबरोबर सामाजिक भावना आणि आपली कौटुंबिक भावना लक्षात घेऊन या सगळ्यावरती आपण उपाययोजना करायला पाहिजे. असा जर भरकटलेला तरुण कुठे जर आपल्याला आढळत असेल तर त्याला पुन्हा एकदा वाटेवरती योग्य दिशेने जाण्यासाठी त्याला मार्गदर्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने देखील सिंधुदुर्ग जिल्हा पोलिसांनी फार चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्याचं निश्चितच भविष्यात चांगले परिणाम दिसतील आणि आपली जी तरुण पिढी आहे ती या सगळ्या व्यसनांपासून लांब राहील अशी आपण आशा करूया. अग्रवाल साहेब, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने खूप चांगली मौलिक अशी माहिती दिली. सिंधुदुर्ग पोलीस तर तत्पर आहेच आणि याच्या पुढेही तत्पर राहील आणि अशा अंमली पदार्थांच्या वाटेला कुठलाही तरुण जाणार नाही. किंबहुना त्या दिशेला जर गेला तर त्याला परावृत्त करून पुन्हा एकदा जाग्यावरती आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण जे काही उपक्रम करताय त्यासाठी आमच्या कोकण साद लाईव्हच्या संपूर्ण परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आज आपण स्टुडिओत आलात आणि आम्हाला ही अत्यंत मौलिक माहिती दिली त्याबद्दल देखील खूप खूप धन्यवाद. आपला खूप खूप आभार मॅडम, आपण मला मत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.